आज आपण घरच्या घरी हळदीपासून कुंकू बनवणार आहोत आणि हे कुंकू आहे ना, हे नवरात्रीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये लागतं. त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजनाला सुद्धा लागतं. चला तर मग पटापट सुरुवात करूया. तर इथे मी हळद घेतलेली आहे 1 वाटी भरून. ही घरी बनवलेली हळद आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे तो म्हणजे चुना. 1 वाटी हळदीसाठी आपल्याला अर्धा चमचा भरून चुना लागणार आहे. हा जो चुना आहे ना, अशा बाटलीमध्ये पण मिळतो आणि त्याच्याचप्रमाणे अशा ट्यूब्स पण मिळतात. त्याच्यातला चुना वापरला तरी चालू शकतो. आता काय करायचं, या चुन्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे थोडंसं आणि पाणी घालून हा एकदम असा लिक्विड बनवून घ्यायचा आहे याचं. असं पातळ झाला पाहिजे हा. सगळा चुना पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे लिंबू. ह्याच्यातलं मी अर्ध लिंबू वापरणार कुंकू बनवण्यासाठी. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी भरून हळद घालून घ्यायची. त्याच्यानंतर आपण जे चुन्याचं पाणी बनवलेलं आहे ते पण घालून घ्यायचं. आणि लगेच ह्याच्यामध्ये काय करायचं, आपण जे लिंबू घेतलेलं आहे ते पण आतमध्ये पिळून घ्यायचं आहे. आपण आतापर्यंत हळद घेतलेली आहे, चुना आणि लिंबू घातलाय आणि आपलं जे कुंकू आहे त्याला चांगला वास येण्यासाठी आपण इथे गुलाबजल वापरणार आहोत. इथे अर्धा चमचाभर गुलाबजल घालायचं आहे आणि लगेच मिक्सर बंद करायचा आणि आपल्याला हे फिरवून घ्यायचं. म्हणजे सगळं एकजीव होणार व्यवस्थित. हे बघा, मी लगेच फिरवून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात. आता मी तुम्हाला ओतून दाखवते. इकडे बघू शकता किती मस्त असा रंग आलेला आहे आपल्या हळदीला. छान असं इथे कुंकू बनवून तयार झालेलं आहे. अवघ्या 5 मिनिटामध्ये बनवून तयार होतं. जर तुम्हाला मिक्सरमध्ये हे कुंकू बनवायचं नसेल ना, तर हळद एखाद्या वाटीमध्ये घ्यायची आणि हे जे आपण सगळं मिश्रण घातलेलं आहे ना, थोडं थोडं मिक्स करून पहिल्यांदा चमच्यानेच ढवळायचं आणि त्याच्यानंतर मग हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं मिश्रण बनवून तयार झाल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं वाळवून घ्यायचं आहे. कमीत कमी 1 रात्रभर हे असं सुकवून घ्यायचं, कारण आतमध्ये आपण गुलाबजल घातलेला आहे. त्याचप्रमाणे चुन्यामध्ये पण पाणी घातलेलं आहे. 1 ते 2 रात्री व्यवस्थित असं सुकवून घ्यायचं. हे बघा, इथे माझी व्यवस्थित अशी पिंजर सुकलेली आहे. पिंजर म्हणजे कुंकू, आमच्याकडे ह्याला पिंजर असं म्हणतात. आणि आता हे सुकल्यानंतर इथे मी चाळून घेणार आहे. चहा गाळतात ना, ती गाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. एकदम बारीक अशी पावडर ही बघा खाली पडते, तुम्ही बघू शकताय. आणि आता इथे आपली पिंजर बनवून तयार झालेली आहे. कुंकू बनवून तयार झालेला आहे. फक्त महत्त्वाची गोष्ट इतकीच आहे, की हे कुंकू जे आहे हे व्यवस्थित असं सुकलं पाहिजे, नाहीतर हे खराब होण्याचे जास्त चान्सेस असतात. तर व्यवस्थित सुकल्यानंतर हे एखाद्या बरणीमध्ये बंद करून ठेवायचं. वर्षभर असंच्या असं राहतं, काहीही होत नाही आणि आपल्याला ज्यावेळी हवं त्यावेळी आपण ते वापरू शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आरतीज किचनला अजून जर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.